नमस्कार मैत्रिणींनो, प्रतिभाज ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। उद्या 15 ऑगस्ट, त्याकरिता म्हणून मी खोबऱ्याची वडी करणार आहे। त्या खोबऱ्याच्या वडीसाठी मी ओला नारळ घरी फोडून घेतले आणि ते आता मिक्सरला बारीक करून घेत आहे। मी आधी नारळाचे काप करून घेतले आणि ते आता मिक्सरमध्ये छान बारीक करून घेते आहे। ओला नारळ आपल्याला वडीत वापरायला हा अधिक सोपा जातो आणि त्याची एक स्वतः वेगळी चव असते। पावसाळ्यात आपल्याकडे मोठ्या प्रमाणात ओला नारळ बाजारात आलेला असतो आणि प्रत्येक सणासुदीला आपल्याकडे नारळ येतातच। मग इतक्या नारळांचं काय करायचं? मग ते नारळ फोडून आपण कधी करंजा, लाडू, वडी असे तत्सम पदार्थ करू शकतो। आता माझ्याकडे जे 2-3 नारळ उरलेले होते, मी ते सगळे फोडून घेतले आणि आता त्याचा छान बारीक किस करून घेते। आधी मी पावशीने ते कापून घेतले आणि त्याचा बारीक किस करून घेत आहे। मी या नारळाची रवा घालून छान तिरंगी वडी करणार आहे। अगदी झटपट होणारी ही वडी आपल्या सर्वांना नक्कीच आवडेल। आता मी 2 ग्लास त्याकरिता रवा घेतला आहे, 2 ग्लास आपला नारळाचा किस झालेला आहे आणि 2 ग्लास याकरिता मी साखर घेणार आहे गुळाकरता। अगदी कमी साहित्यात आणि झटपट अशी आपली ही नारळाची वडी आता तयार होणार आहे। दोन ग्लास साखर मी अगदी प्रमाणात मोजून घेते आहे। दोन ग्लास साखरेमध्ये आपण पाकाकरिता 1 ग्लास पाणी घालणार आहोत। साखरेमध्ये मुंग्या होऊ नये म्हणून मी साखर डब्यात भरताना त्यामध्ये लवंगा घालून ठेवते, त्यामुळे मुंग्या ह्या साखरेच्या जवळ फिरकत नाही। आता मी पाक उकळण्याकरिता गॅसवर ठेवत आहे। साखर उकळायला ठेवली पाकाकरिता की आपण त्यात आवर्जून चम्मच हलवत राहायला पाहिजे, नाहीतर कधी कधी साखर पातेल्याच्या बुडाला जाऊन चिकटते। एक मोठ्या स्टीलच्या वाटावर आपला खोबऱ्याचा किस हा तयार झालेला आहे। आता मी गॅसवर कढई ठेवते आणि त्यात शुद्ध तूप घालणार आहे। ह्या वड्या आपण तुपात करणार आहोत, त्याकरिता मी छान शुद्ध तूप घेतलेलं आहे। 1 वाटी तूप घेतलेलं आहे मी याकरिता आणि तूप तापलं की नंतर आपण त्यात रवा घालणार आहोत। आता आपलं तूप तापलेलं आहे आणि आता मी त्यात रवा घालते आहे। रवा आपण छान खमंग भाजून घेणार आहोत। एक 10 मिनिट आपल्याला हा रवा भाजण्याकरिता लागणार आहे।
माझा रवा छान भाजून झालेला आहे आणि पाकही छान उकळलेला आहे आणि पाकाला तार यायलाही सुरुवात झालेली आहे. आता मी हा रवा एका परातीत काढून घेते. रवा छान भाजून झालेला आहे आणि याच कढईत मी आता खोबरा किस भाजायला घेणार आहे. ओलं नारळ हे लगेच खराब होऊ नये म्हणून आपण हा किस छान कढईत परतवून घेणार आहोत. आता नारळाचा किस मी छान परतून घेणार आहे, म्हणजे यात असलेलं पाण्याचं जे मॉइश्चर आहे ते परतल्याने छान निघून जाईल. आता 15 ऑगस्ट निमित्त मी तिरंगी वडी करणार आहे, म्हणून मी त्यात केशरी आणि हिरवा रंग ह्या 2 रंगांचा वापर करणार आहे आणि नारळाचा एक स्वतःचा पांढरा रंग हा असणारच आहे. नेहमी आपण साधे लाडू किंवा वड्या करतो, पण यावेळेस स्वातंत्र्य दिनानिमित्त म्हणून आपण तिरंगी वडी करणार आहोत. 2 वाट्यांमध्ये मी दोन्ही रंग थोडी थोडी काढून घेत आहे. त्यात अगदी 2-2 थेंब पाणी घालून मी तो रंग तयार करून घेणार आहे. तसं रेग्युलरच्या जेवणात रंग वापरणं हे काही हितकारक नाही आहे, पण कधीतरी क्वचित एखाद्या पदार्थात एक वेगळं रंगरूप म्हणून आपण ते वापरायला हरकत नाही, म्हणून मी वडीमध्ये रंग यूज करत आहे. आता मी या वडीत घालण्याकरता जायफळ किसून घेत आहे. आपला किस भाजून झालेला आहे. हा किस आपण या रव्यात मिक्स करणार आहोत. त्याला मी तूप लावून घेते आहे, म्हणजे यात आपल्याला वड्या थापता येतील. आता माझा ताटाला छान तूप लावून झालेलं आहे. आता मी खोबरं आणि रवा यांचं मिक्स आपसात करून घेणार आहे. एकीकडे पाकही होत आलेला आहे. आता मी नारळाचा किस आणि रवा छान एकत्र करून घेते. एरवी आपण घरी खाण्याकरता गोड पदार्थ करतोच, पण आपल्या राष्ट्रीय सणासाठी सुद्धा आपण काहीतरी गोड करायला पाहिजे. आता मी ह्या पाकामध्ये किसलेलं जायफळ घालून घेणार आहे आणि छान चमच्याने ते फिरून घेणार आहे. आता मी हा पाक 3 भांड्यात काढून घेणार आहे. एका ह्याच्यात मी केशरी रंग, एका ह्याच्यात हिरवा रंग आणि एका गंजात आपला पांढऱ्या रंगाचं मिश्रण हे मी घालणार आहे. आता मी हिरव्या रंगात खोबऱ्याचं आणि रव्याचं मिश्रण घातलेलं आहे आणि ते छान एकजीव करून घेत आहे. आता मी दुसऱ्या पातेल्यात खोबऱ्याचं आणि रव्याचं पांढऱ्या कलरचं मिश्रण घातलेलं आहे आणि ते सुद्धा मी छान एकजीव करून घेत आहे. आपल्या या वडीसाठी छान पाक तयार झालेला आहे.
आता मी केशरी रंगामध्ये सुद्धा आपलं खोबऱ्याचं आणि रव्याचं मिश्रण घालून घेते आणि हे मिश्रणसुद्धा मी छान एकजीव करून घेते आहे. हे भांड्यात वेगवेगळे रंग घालून छान एकजीव केल्यामुळं आपल्याला ते परतायला आणि एकजीव करायला हे अधिक सोपं पडतं. आणि छान रंगीबेरंगी पदार्थ करायला बघायला सुद्धा आपल्याला मजा येते. आता आपली तिन्ही मिश्रणं ही रेडी झालेली आहेत वडीकरिता. आता ताटात आपण याची वड्या थापून घेऊ. सर्वप्रथम मी तूप लावलेल्या ताटामध्ये हिरव्या रंगाचं वडीचं मिश्रण घातलेलं आहे आणि आता मी ते व्यवस्थित चौकोनी आकारात थापून घेणार आहे. मिश्रण जरा गरम आहे त्यामुळे आपल्या हाताला सोसेल इतपत गरम असलेलं आपण हे करूया, पसरवून घेऊया. आधी मी ते जरा थंड करून घेते. आणि आता छान चौकोनी आकारात आपण हे वडीचं मिश्रण थापून घेतलेलं आहे. हिरवा रंग आपला थापून झालेला आहे तिरंगी वडी करता. आणि आता मी त्यावर पांढऱ्या रंगाचं आपलं नारळाचं आणि रव्याचं मिश्रण वडीचं टाकणार आहे. आता हे मिश्रण सुद्धा मी अगदी व्यवस्थित थापून घेणार आहे. अशा पद्धतीने आपले हे मिश्रण छान अंथरून झालेले आहे. आता आपण आपला केशरी रंगाचं मिश्रण यावर घालणार आहोत आणि ते सुद्धा आपण एकसारखं पसरवून घेणार आहोत. आणि अशा पद्धतीनं माझं हे सुद्धा मिश्रण अगदी व्यवस्थित पसरवून झालेलं आहे. आता आपण हे ताट नॉर्मल टेम्परेचरला गार व्हायला ठेवू आणि नंतर काही वेळात आपली ही वडी सेट होईल तेव्हा आपण याचे काप करून घेऊ. आता ही वडी आपली छान सेट झालेली आहे. आता मी याचे काप करून घेणार आहे. आता आपण आपल्या वडीचा काठाचा भाग काढून घेऊ म्हणजे आपल्या छान चौकोनी वड्या पडतील.
आणि आपलं ते काठाचं मिश्रणसुद्धा अजिबात वाया जाणार नाही. त्याची आपण हाताने छान 3 रंगाचे लाडू वळून घेऊया. मुलंसुद्धा ती लाडू अगदी आवडीने खातात. आपली वडी अगदी छान सेट झालेली आहे आणि त्याच्या छान वड्या पडत आहेत. अशा पद्धतीने आपली ही वडी तयार झालेली आहे. मैत्रिणींना तुम्हाला हा ब्लॉग तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद आणि स्वातंत्र्य दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. झालं.